नमस्कार. महाराष्ट्रातील माझ्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थी बालमित्रांना मी म्हणजेच संतोष दौंड, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती कर्जत आणि पंचायत समिती म्हसळा तथा अधिव्याख्याता जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पनवेल, जिल्हा रायगड चा सप्रेम नमस्कार. मला इयत्ता 1ली ते 7वी कवितांचे ऑडिओ रेकॉर्डिंग आपल्या हाती देताना अत्यंत आनंद होत आहे. माझे विस्तार अधिकारी श्री जगदीश घोसाळकर यांनी शिक्षकांना पद्य घटकांचे वर्गाध्यापन सुलभ व्हावे व विद्यार्थ्यांना पद्य अध्ययनामध्ये रुची निर्माण व्हावी या हेतूने इयत्ता 1ली ते 7वीच्या मराठी विषयाच्या कविता स्वरबद्ध केल्या आहेत. तरी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी या संगीतमय कवितांचा लाभ घेऊन विद्यार्थी गुणवत्ता विकासास हातभार लावावा ही नम्र विनंती. धन्यवाद. माझ्या शिक्षक आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, इयत्ता 1ली ते 7वीच्या काही कविता मी आपणासमोर सादर करताना आनंद होत आहे. तरी सर्वांनी मुलांना या कविता ऐकवाल अशी मला खात्री आहे. तर ऐकूया ह्या कविता. पहिले प्रथम इयत्ता 1लीतील ढग, डोंगर, वारा, वीज, जमीन, तलाव या नैसर्गिक गोष्टींबाबत संकल्पना सांगणारी कवी संदीप खरे यांची कविता आपण ऐकूया. अग्गोबाई ढग्गोबाई. अगोबाई ढगोबाई लागली कळ, अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवडी झळ, ढगाला उन्हाची केवडी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, वारा वारा गरा गरा सो सो सुम, वारा वारा गरा गरा सो सो सुम, डोल्या डोल्या ढगात डुम डुम डुम, डोल्या डोल्या ढगात डुम डुम डुम, वीजबाई अशी काही दोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही दोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, खोल खोल जमिनीचे उघडून दार, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड मेढकाची बडबड फार, बुड बुड मेढकाची बडबड फार, डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव, अगोबाई ढगोबाई लागली कळ, अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवडी झळ, ढगाला उन्हाची केवडी झळ, ढगाला उन्हाची केवडी झळ. विद्यार्थी मित्रांनो, सुप्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांनी घोड्याचे वर्णन करणारी कविता लिहिली आहे. आपण सर्वांनी ऐकूया, गाऊया माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी थोडा, टप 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 टाकीत टापा चाले माझा
लहान मुलांना प्रत्येक गोष्टीबाबत कुतूहल असते. एक मुलगा बघा ना, आपल्या आईजवळ बंदूक, मोटार, विमान आणि बाहुली यांचा हट्ट धरतो. याबाबत ही कविता ऐकूया. आई मला दे ना. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना. बंदूक घेईन शिपाई होईन, बंदूक घेईन शिपाई होईन. ऐटीत चालीन 1 2 3. आई मला छोटीशी मोटार देना, आई मला छोटीशी मोटार देना. मोटार घेईन ड्रायव्हर होईन, मोटार घेईन ड्रायव्हर होईन. गावाला जाईन पॉम पॉम पॉम. आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटेसे विमान देना. विमान घेईन पायलट होईन, विमान घेईन पायलट होईन. आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, आई मला छोटीशी बाहुली देना. बाहुली घेईन तिजला मी सजवेन, बाहुली घेईन तिजला मी सजवेन. ती संगे नाचेन छुम छुम छुम. लहान मुले फेर धरून गाडीचा आकार बनवतात व गाडीत येणारी फळे कुठून येतात यांची माहिती सांगणारी ही कविता गाडी आली गाडी आली. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून आंबे आणले भरून भरून. गाडी आली कोकणातून आंबे आणले भरून भरून. आंबे उतरून घ्या रे, आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली वसईहून केळी आणली भरून भरून. गाडी आली वसईहून केळी आणली भरून भरून. केळी उतरून घ्या रे, केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली नागपूरहून संत्री आणली भरून भरून. गाडी आली नागपूरहून संत्री आणली भरून भरून. संत्री उतरून घ्या रे, संत्री उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली काश्मीरहून सफरचंद आणली भरून भरून. गाडी आली काश्मीरहून सफरचंद आणली भरून भरून. सफरचंद उतरून घ्या रे, सफरचंद उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली
वाट चुकलेल्या वेड्या कोकराची झालेली अवस्था कवी मंगेश पाडगावकरांनी आपल्या कवितेत मांडली आहे. ऐकूया वेड कोकरू. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. अंधार बघून भलतंच झालं, दमून दमून झोपेना हाल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. शेवटी एकदा घर दिसल, वेड कोकरू गोड हसल. भूक ठेवून गवताच्या उशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. इयत्ता दुसरी. कवी ग. पाटील यांनी आकाश, झाडे, वेली, चांदण्या यांचे वर्णन करणारी ही कविता आपल्या समोर सादर केली आहे. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर प्रकाश सूर्य देतो. सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर. सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर. चांदणे सुंदर पडे त्याचे. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे. सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे. किती गोड बरे गाणे गाती. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर वेलीची, सुंदर ही फुले. सुंदर वेलीची, सुंदर ही फुले. तशी आम्ही मुले. देवा तुझी. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर प्रकाश सूर्य देतो. सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवा तुझे किती
विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरीतील डिंगोरी, भिंगोरी, सायकल, ससोबा, बाहुली, बाळाची खेळणी याबाबत ही कविता कवयित्री मंदा खांडगे यांच्या काव्यात ऐकूया. डिंगोरी. डिंग डिंग डिंगोरी बिंग बिंग बिंगोरी डिंग डिंग डिंगोरी बिंग बिंग बिंगोरी घर घर फिरली चक्कर येऊन पडली घर घर फिरली चक्कर येऊन पडली ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली घरभर भटकून धपकन धडकली घरभर भटकून धपकन धडकली किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला गवत खायला बागेत पळाला गवत खायला बागेत पळाला निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली परांच्या राज्यात भटकायला गेली परांच्या राज्यात भटकायला गेली बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली दमून भागून कपाटात झोपली दमून भागून कपाटात झोपली डिंग डिंग डिंगोरी बिंग बिंग बिंगोरी डिंग डिंग डिंगोरी बिंग बिंग बिंगोरी डिंग डिंग डिंगोरी बिंग बिंग बिंगोरी. विद्यार्थी मित्रांनो, कवी कुसुमाग्रज यांनी साकार केलेली ही कविता हळूच या हो हळूच या. हळूच या हो हळूच या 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 मोड सकाळी ऊन पडे द्रवबिंदूचे पडती सडे हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती हृदये आमची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी हासून डोलून देतो उधळून हासून डोलून देतो उधळून सुगंध यातो सेवाया हळूच या पण हळूच या हळूच या हो हळूच या हळूच या हो हळूच या. कधी पानांच्या आड दडू कधी आणू लटकेचे रडू कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने तरे तरेचे रंग किती आमच्या या अंगावरती निर्मल सुंदर आमुचे अंतर निर्मल सुंदर आमुचे अंतर या आम्हाला भेटाया हळूच या पण हळूच या हळूच या हो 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 हळूच या. फुग्याची महती सांगणारी ही कविता कवयित्री वसुधा पाटील यांनी लिहिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही कविता ऐकूया आणि गाऊया. फुग्या फुग्या फुगशील किती आभाळी उंच जाशील किती फुग्या फुग्या फुगशील किती आभाळी उंच जाशील किती पक्ष्यांशी गोष्टी करशील किती वाऱ्याशी झुंज घेशील किती वाऱ्याशी झुंज घेशील
रोजच रात्री गप्पांचा मार जोडून देते मी फोनची तार रोजच रात्री गप्पांचा मार मी म्हणे हॅलो हॅलो तिथून उत्तर कयोरा तिथून उत्तर कयोरा खरंच ना पण तू वर जाणार खरंच ना पण तू वर जाणार खरंच ना पण तू वर जाणार ही मधल्या मध्ये पट म्हणणार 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 विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना निसर्गाचे अप्रतिम असे आकर्षण असते. डोंगर, गवत, फुले, माळरान, पारंबीचे झुले, पाऊस या गोष्टी हव्याशा वाटतात. अशीची तुकाराम धांडे यांनी लिहिलेली कविता आपण ऐकूया, रानवेडी. ओर डोंगरावर माळली त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली ओर डोंगरावर माळली अख्ख्या रानात पांगली ओर डोंगरावर माळली रान गवताची ही फुलं तिच्या कानामंदी डुलं अनसाईचा मोहर गळ्यामंदी गळसर अनसाईचा मोहर गळ्यामंदी गळसर अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली कोर डोंगरावर माळली कोर डोंगरावर माळली ओर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला पान सावरीचं वड खाल्लं लाल झालं तोंड अहो हसता हसता मऊ गवतात लोळली अहो हसता हसता मऊ गवतात लोळली कोर डोंगरावर बाळली कोर डोंगरावर बाळली गाई दांडाच्या वाटानं झाली अंगात नेटानं ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला आली पाऊस पहाडी तवा गळदी कपाळाली पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली कोर डोंगरावर वाळली कोर डोंगरावर वाळली कोर डोंगरावर वाळली कोर डोंगरावर वाळली विद्यार्थी मित्रांनो, कवी राजा ढाले यांनी लिहिलेली ही कविता सर्वांनी ऐकूया व नाचूया. पडघमवर टिपरी पडली. पडगमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम
विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरण चांगले राहण्यासाठी आज झाडे लावण्याची नितांत गरज आहे. यासाठीच ही कविता सर्वांनी सुरबद्धपणे म्हणूया, इकडे तिकडे झाडे लावूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, इकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे फुले तिकडे फुले, इकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, इकडे तिकडे फळेच फळे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया. लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया. लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया. लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया. इयत्ता चौथी. विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि सर्व आपण या धरतीचीच लेकरे आहोत. कवी द.ना. गवाणकर यांनी काव्यमय केलेली ही कविता आपण गाऊया आणि नाचूया, धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावरी जाऊया, सांगाती गाऊया, शेतावरी जाऊया, सांगाती गाऊया. रानवनी गाते जशी रानपाखर, रानवनी गाते जशी रानपाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जिमनीवरी केली वर्षभरी, मेहनत जिमनीवरी केली वर्षभरी. आज आलं फळ त्याचं ढुले शिवार, आज आलं फळ त्याचं ढुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंदला मोती चमचम चमकत्याती, शाळू जुंदला मोती चमचम चमकत्याती. मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता ओलादी ऐक्यता, स्थापू समानता ओलादी ऐक्यता. नाही धनी येथे कुणी नाही चाकर, नाही धनी येथे कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत जसा कृषी प्रधान देश आहे, तसाच आपला भारत देश धर्मनिरपेक्ष देश आहे. या देशात बंधुभाव, जातीभाव निर्मूलन,
मानवता, राष्ट्रभावना ही मूल्य रुजण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजींनी ही कविता सादर केलेली आहे. ऐकूया या भारतात. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरचे असादे हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसुदे, मतभेद नसुदे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरचे असादे. नांदोत सुखी गरीब अमीर एक मताने, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. सकळास कळू मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. हा जाती भाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, फलनिंदका मनी सत्य न्याय वसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. सौंदर्य रमो घर घरात स्वर्गीया परी, ही नष्ट हो दे विपत्ती भीती बोहरी, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसुदे, मतभेद नसुदे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे, देवरची असादे, देवरची असादे. होडीची सफर करणे ही गोष्ट लहान मुलांपासून वयस्करांना व सर्व आबालवृद्धांना आवडते. लहान मुले नाकवा दादाला काय म्हणतात ते कवयित्री वसुधा पाटील यांच्या कवितेतून ऐकूया. नाकवा दादा, नाकवा दादा. नाकवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय, ओ नाकवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय. खाडी पल्ल्याड न्यावेळी सोन्या तुझे काम काय, काय काय काय, सोन्या तुझे काम काय.
विद्यार्थी मित्रांनो, सर्व जाती धर्मासाठी ज्या तळ्याचं पाणी ज्यांनी पिण्यासाठी खुले केले ते महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कवयित्री अनुराधा साळवेकर यांची कविता ऐकूया, चवदार तळ्याचं पाणी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती. या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती. जण मुक्यास दिधली वाणी चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि तेजाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले. तेजाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले. अन्यायासाठी लढणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला. नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला. करुणेची अर्थविराणी चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि आत्मभान जागे केले मानवास मी पण दिसले. आत्मभान जागे केले मानवास मी पण दिसले. धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि सुप्रसिद्ध कवी भा. तांबे यांनी लिहिलेली कविता मित्रांनो सर्वांनी म्हणूया, कोण गे आई. नदीच्या शेजारी गडाच्या किनारी. नदीच्या शेजारी गडाच्या किनारी. झाडांच्या ओळीत वेणूंच्या जाळीत दिवसा दुपारी जांभळाच्या
इयत्ता 5वी. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेची गोडी ही अवीट आहे ना. या भाषेची महती सांगणारी ही कविता कवयित्री संजीवनी मराठे यांच्या काव्यातून साकार झालेली आहे. तर ऐकून म्हणूया माय मराठी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिली तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिली कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा माय मराठी तुझिया अंगी लोळण घेते बागडते तसेच अलगद तवा भाणी भारारणे मज आवडते तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी जे ओटी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी तुझियासाठी गुंफित बसते मोहन माला शब्दांची अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिली तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहिली तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहिली तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहिली. विद्यार्थी मित्रांनो, नाव वलवत नेतानाच्या गमती जमती या कवितेत महान कवी वसंत बापट यांनी सांगितले आहेत. तर गाऊया ही कविता वलवारे वलवारे. बलवार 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 ना वल्लभली बलवार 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 ना वल्लभली नौका चाले कशी जलावरी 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 आहे सारा भार मुलावरी मुलांवरी मुलांवरी महानवीर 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 रुखील बादल बलवार वल्लभली बलवार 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 ना वल्लभली मुकाट पिसाट वारा आला येऊद्यारा येऊद्यारा डोंगर मापाच्या लाटा आल्या येऊद्यारा येऊद्यारा छाती अपाट झेलेल लाट छाती अपाट झेलेल लाट रोखील वादळ बलवार वल्लभली बलवार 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 ना वल्लभली झेंडा माथ्यावर तीन रंगी तीन रंगी तीन रंगी
बालमित्रांनो, सप्तरंगाचा इंद्रधनुष्य पाहताना मोठी मजा येते. पण ह्या सप्तरंगाचा जन्म हा पांढऱ्या रंगातूनच होतो. कवयित्री पद्मिनी बिनीवाले यांची वर्णन केलेली ही कविता ऐकूया. रंग जादूचे पेटीमधले. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. आकाशाला रंग निळादा छटारू पेरी वरती असुद्या. निळ्या वाळी हिरवे राग किती पाखरे उडती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. भवती भवती काढा डोंगर त्यावर तांबूस रंग काळसा. डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्जर स्वच्छ वाहती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. चार नेमक्या काढा रेषा विटा विटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर. दार वेळ जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. सजले आता तुमचे घरकुल उडती त्यांच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखी सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. आनंदाशी जुळवून देते सदैव तुमची नाती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. इंद्रधनुचे असती. इंद्रधनुचे असती. ग्रामीण भागातील जीवनाचे आपल्या ऐराणी भाषेत सुंदर वर्णन करणारी आमची कवयित्री म्हणजे बहिणाबाई. कापणी या कवितेचे सादरीकरण ऐकूया. कविता कापणी. आता लागे मागे सर आली कापणी कापणी. आज करे खाली भरे डाव्या डोळ्याची कापणी. पडे जमिनीले तडे आली कापणी कापणी. तशी माझ्या डोळ्यापुढे उभी दाण्याची मापणी. शेत पिवळे धमक आली कापणी कापणी. आता धरा रे हिम्मत पिये ठेवा पाजवून. पीक पिवळे पिवळे आली कापणी कापणी. हातामंदी धराई खाली ठेवा रे गोपणी. काप काप माझ्या या आली कापणी कापणी. काप लागली पिकाची आली डोळ्याले झा
खाले भरे डाव्या डोळ्याची पापणी आज करे खाले भरे डाव्या डोळ्याची पापणी आज करे खाले भरे डाव्या डोळ्याची पापणी. इयत्ता 6वी. महाराष्ट्र माऊली पूज्य साने गुरुजींनी आपल्या भारत देशाबाबत आपले मत त्यांच्या कवितेत मांडले आहे. बलसागर भारत हो. तर ऐकून म्हणूया विद्यार्थी मित्रांनो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. हे कणकण करी बांधले जनसेवे जीवन दिले राष्ट्रार्थ प्राण हे उरले. मी सिद्ध मरायाला हो बलसागर भारत हो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढविला सर्वस्व त्यास अर्पिला. हाती मिरघोर संहारिला या बंधु सहायाला हो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. हात हात घेऊन हृदयास हृदय जोडून ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायला हो. बलसागर भारत हो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. करी दिव्य पताका घेऊ प्रिय भारत गीते गाऊ. विश्वात पराक्रम गाऊ ही माय निज बलाला हो. बलसागर भारत हो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. या उठा करू हो शर्थ संपादू दिव्य पुरुषार्थ. हे जीवन ना तरी व्यर्थ भाग्य सूर्य तळपत राहो. बलसागर भारत हो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. ही माय थोर होईला वैभवी दिव्य शोभेला. जगतास शांती देईला तो सोन्याचा दिन येवो. बलसागर भारत हो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. बालमित्रांनो, काबाड कष्ट करून आपले जीवन आपल्या लेकरांना समर्पित करणारी आपली आई, आपल्या मुलाचाच ध्यास धरणाऱ्या आईचं महत्त्व माय या कवितेत कवी स ग पाचपोळ यांनी रंगवलं आहे. सारेजण ऐकूया आणि गाऊया.
विद्यार्थी मित्रांनो, वाडवडिलांनी केलेले कष्ट, गरिबीत जगूनही आपल्या नातवासाठी राखून ठेवलेली शेती, घरदार या ग्रामीण कवितेत दिसायला मिळते. तर कवी शंकर कसबे यांची कविता आपण म्हणूया, माझ्या आजान पंजान. माझ्या आजान पंजान रोज येणाऱ्या येसनी तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आजान पंजान किती येणाऱ्या गोफणी तवा नेमान चालते तुझ्या धनाची राखणी. माझ्या आजान पंजान रोज वळली चराट पाट भरून वायाची तुझ्या रानातली मोट. माझ्या आजान पंजान रोज येणाऱ्या रबाजा येतो दमून रे घाळ्या पाठ टेकवितो राजा. माझ्या आजान पंजान रोज वळल्यात काण्या तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावड्या. माझ्या आजान पंजान पोर घातली साडरा कष्टकरांच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. माझ्या आजान पंजान रोज येणाऱ्या येसनी तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. मित्रांनो, अंधारानंतर उजेड हा जरूर येणार. म्हणजे आपल्या वाईट काळानंतर सुद्धा चांगले दिवस येतील अशा अर्थाची आता उजाडेल ही कविता कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या काव्यातून ऐकूया आणि गाऊया. आता उजाडेल आता उजाडेल आता उजाडेल आता उजाडेल विना आंधळा अंधार आता उसरेल पार. लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल. उजाडेल आता उजाडेल आता उजाडेल आता
इयत्ता 7वी. बालमित्रांनो, अखंड महाराष्ट्राला वेड लावणारे हे पहाडी गाणे कवी राजा बडे यांच्या कल्पनेतून साकारलेले आहे. मित्रांनो, स्फूर्तीने गाऊया जय जय महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी भीमतडीच्या तट्टानाळ्या नंटानाळ्या यमुनेचे पाणी पाजा जय महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा भीतीला आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी ओलाडी मन गटे खेळती खेळ जीव घेणी दारिद्र्याच्या उन्हात शिजला निडलाच्या घामाने भिजला देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही भक्त राखितो महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा. मित्रांनो, हिंदू धर्मात सर्वात सात्विक महिना म्हणजे श्रावण. श्रावण मासातील सात्विक वर्णन बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी आपल्या शब्दात मांडले आहे. सर्वांनी म्हणूया श्रावण मास. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटी चोहीकडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे मंगल तोरण
सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती सुंदर बाला फुलमाला रम्य फुले पत्री कुडती देव दर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चहूकडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे. विद्यार्थी बालदोस्तांनो, मराठी भाषेची थोरवी कवयित्री मृणालिनी कानिटकर जोशी यांनी आपल्या काव्यात साकारली आहे माझी मराठी. माझी मराठी. माझी भाषा माझी आई अर्थ भावन नाडी तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई तिच्या एक एक शब्दाला रत्न कांचनाचे मोल कधी तप्त लोहापरी कधी चांदळी शीतल रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली देहून ज्ञानाना बोली माझी मराठी सजली माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत तिचा नाही तुझा भाव असे कोणताही पंथ माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी माझी भाषा माझी आई अर्थ भावना ना देई तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. मित्रांनो, आपल्या भारतातील आधुनिक वाल्मिकी कविवर्य गदी माडगूळकर म्हणजे गदिमा यांनी कोकणाचे सुंदर वर्णन आपल्या कवितेतून सांगितले आहे. सर्वांनी नाचून गाऊया, गोमू माहेरला जाते हो नाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा तिच्या गोवाला कोकण दाखवा गोमू माहेरला जाते हो नाखवा तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो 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 हैया हो. दवा कोकणची नेने खाडी दवा कोकणची नेने खाडी दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी भगवा अबोली फुलांचा ताटवा भगवा अबोलीचा फुलांचा ताटवा तिच्या गोवाला कोकण दाखवा गोमू माहेरला जाते हो नाखवा तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो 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 हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी कोकणची माणसं साधी भोळी त्यांच्या काळजात भरली शहाळी त्यांच्या काळजात भरली शहाळी त्यांच्या काळजात भरली शहाळी उंची माडाची जवळून
शिडात अवखळ वाऱ्या शिडा शिडात अवखळ वाऱ्या शिडा शिडात अवखळ वाऱ्या जणी धरणीला गळबत टेकवा जणी धरणीला गळबत टेकवा तिच्या गोवाला कोकण दाखवा गोमू माहेरला जाते हो लाखवा तिच्या गोवाला कोकण दाखवा हैया हो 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 कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपल्या देशातील अनामवीर जेव्हा देश संरक्षणासाठी आपला देह अर्पण करतो, त्या अनामवीरासाठी कवी कुसुमाग्रजांनी आपल्या कवितेतून ही खंत व्यक्त केली आहे. अनामवीरा. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनाचा स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटले नवाचा अनामवीरा जिथे जाहला धगधगता समराच्या ज्वाला या देशाकाशी जळावयास्तव संसारातून उठून या जाशी मूकपणाने तमी लोपती संधीच्या रेषा मरणामध्ये विलीन होसी ना भयनाशा अनामवीरा जिथे जाहला जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव रियासतीवर नसे नोंदले कोणी तुझे लाग धरील गातील भाटड पावर तुझे यशोगान सफल झाले तुझेच हे रे तुझेच बलिदान अनामवीरा जिथे जाहला काळोखातुनी विजयाचा येईल पहाटचा तारा प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नवात अनामवीरा जिथे जाहला या वाद्यवृंदासाठी गायिका म्हणून साथ केलेल्या गायिका सौ साधना मोरे अरोटे, सौ रेखा मांढरे, सौ स्मिता रमेश नागती, सौ मेघना दिनेश पाटील, कुमारी आदिती मोकल, कुमारी सानिया म्हात्रे आणि या गाण्यांचं एडिटिंग करणार आहे संदेश शिनारे आणि तबला साथ नवेंदू नागती.
विशेष सहकार्य करणारे माननीय गट शिक्षणाधिकारी दौंड साहेब, गणेश नागती, रमेश नागती, नरेशजी सावंत आणि PR स्टुडिओ कामोठे श्रेयश मुंडकर. धन्यवाद.